आता शिक्षणाच्या विविध पद्धती आलेल्या आहेत आणि या पद्धतीत एक नवीन पद्धत या GMR गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट या कंपनीने आपल्या गावात आणलेली आहे, आपल्या या शाळेत आणलेली आहे आणि ती म्हणजे ई-लर्निंग क्लासरूम. आणि या ई-लर्निंग क्लासरूमच्या माध्यमातून जसं केतकरांनी सांगितलं की जी गोष्ट शिकायला आपल्याला कंटाळा येत होता ती गोष्ट आपल्याला जास्त म्हणजे आपल्याला स्क्रीनवर काही बघायला आवडतं. आज तर तुम्ही आईवडिलांचे मोबाईल पण घेऊन खेळत असता, तर स्क्रीनवर बघून आपल्या डोक्यात ते चांगलं रजिस्टर होतं आणि आपण ते परत एकदा आपल्या डोळ्यासमोर व्हिज्युअलाइज करून त्याचं आपल्या हव्या त्याप्रमाणे शिकू शकतो. त्यामुळे अशा नवीन नवीन पद्धतीची शिक्षण पद्धती आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही सगळी मुलं जेव्हा मोठी व्हाल इथे तेव्हा इथे GMR गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट इथे होणार आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे आणि त्या विमानतळाला लागणारं जे रिसोर्सेस आहे, जे नोकरीसाठी लोक लागणार ते तुमच्यातून निर्माण होणार आहे आणि तुम्हाला परिपक्व बनवण्यासाठी ही आमची योजना आहे. आणि या योजनेतून बऱ्याच वेळेला प्रश्न, आता तर आम्ही सुरुवात केलेली आहे कामाला, बऱ्याच वेळेला असे प्रश्न येतात की काय म्हणजे पेडण्याच्या लोकांसाठी काय देणार किंवा काय दिलं जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे GMR वरलक्ष्मी फाउंडेशन हे आमचं ट्रस्ट आहे, एक फाउंडेशन आहे, प्रतिष्ठान आहे आणि या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आम्ही 3 सोयी आणि सुविधा पुरवतो. एक म्हणजे शिक्षण क्षेत्रात, दुसरं म्हणजे आरोग्य क्षेत्रात आणि तिसरं म्हणजे लाईव्हलीहूड म्हणजे आपला जो मानवाचा जो दिवसेंदिवस जो राहणीमानाचा आहे तो संपर्क वाढवण्याचा आम्ही प्रयत्नात असतो. आणि याची सुरुवात आपण या शाळेतून आज केलेली आहे. प्रत्येक लहान मुलाला इथे या ई-लर्निंग क्लासरूमचा लाभ घ्यावा आणि त्या लाभातून या मुलाने आपल्या शिक्षणात प्रगती करावी असे आमचा मानस आहे. GMR गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड आणि GMR वरलक्ष्मी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान ही ई-लर्निंग क्लासरूम इंट्रोड्यूस केल्ले आसा. तातूंत भितर आमी 6 शाळा आयडेंटिफाय केल्या ज्यो प्रोजेक्ट अफेक्टेड एरियाज आसा. वारखंड आसा, कासरवाणे आसा, मोपा, उगवे, तांबोशे, चांदेल अशा ज्यो माध्यमीक आणि प्राथमीक शाळांनी ही सेवा उपलब्ध केल्ली आसा. आनी तातूंत भितर GMR वरलक्ष्मी फाउंडेशनान एक प्रोजेक्टर, स्क्रीन, कंप्युटर त्यांचे कडेन आशिल्लेच त्या कंप्युटरान अपग्रेड केला, तांकां एक इंटरनेट फॅसिलिटी दिल्ली आसा. ते इंटरनेट फॅसिलिटी आमीच एक्टिवेट दवरतले आणि तशेंच एक्स्ट्रा मार्क्स ह्या कंपनीच्या वतीन ई-लर्निंग सॉफ्टवेअर, जे सॉफ्टवेअर बऱ्याचशा प्रायवेट स्कुलांनी वापरता आणि ह्या लायव्ह सॉफ्टवेअर हे तांकां दिल्लें आसा. आणि ह्या 6 शाळांच्या वतीन आमी ही प्रोजेक्ट अफेक्टेड एरियासाक ही फॅसिलिटी अवेलेबल केल्ली आसा. जगात ज्ञानाचे महत्व हे खूप अनन्यसाधारण आहा आणि ज्ञानासारखे श्रेष्ठ आणि पवित्र असे जगात कांयच नसता. ज्ञान ई-लर्निंगच्या माध्यमातून विद्यार्थी ग्रहण करू शकतले आणि ज्ञान हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असता, चंद्र किंवा चंदनाप्रमाणे शीतल असता, गंगेप्रमाणे पवित्र असता, अमृताप्रमाणे गोड असता. अशा ह्या ज्ञानाची भुरग्यांक आस्वाद घेवपाक ई-लर्निंग किंवा इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून विद्यार्थी ग्रहण करू शकतले आणि दे विल पेव द वे फॉर द बिल्डिंग ऑफ ए नेशन ऑफ द ड्रीम्स ऑफ आवर गव्हर्नमेंट. भारत देश एक आदर्श देश जावपा खातीर बरें कितें वायट कितें हे सगळे भुरग्यांक ह्या माध्यमातून कळतले आणि जगात ह्या गांवा मार्फत अंडर द कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी GMR कंपनी हे काम करता. त्याबद्दल वी आर इंडीड व्हेरी मच ग्रेटफुल अँड थँकफुल टू देम.